नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे श्रीकांत मराठी. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगणार आहे की 3 असे ॲप्लिकेशन जे आहे गेमिंग ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला सांगतो, समजा पहिले टॉप नंबरला जे येत आहे ते म्हणजे MPL मधून जे आहे तुम्ही खास करून पैसे कमवू शकता आणि पैसे म्हणजे तुम्ही बँक अकाउंटमध्ये सुद्धा ट्रान्सफर करू शकता, जे UPI थ्रू सुद्धा करू शकता बँक अकाउंटमध्ये आहे ट्रान्सफर. आणि दुसऱ्या टॉपिकला जे येत आहे ते विंजो गोल्डमध्ये सुद्धा तुम्ही बँकमध्ये जे आहे पैसे ट्रान्सफर करू शकता आणि पेटीएममध्ये सुद्धा तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता. तर त्याला तिसऱ्या नंबरवर जे वळूया म्हणजे फक्त की MPLमध्ये जे आहे मित्रांनो, विंजो गोल्डपेक्षा जे MPLमध्ये जे आहे की थोडंसे विंजो गोल्डमध्ये जे आहे तुम्हाला 50% ऑफर त्यांना असते आणि 50% तुम्हाला. तर जर तुम्ही 50 रुपये समजा, जर तुम्ही 50 रुपये तुम्हाला मिळाले विंजो गोल्डमधून जर तुम्हाला 50 रुपये मिळाले तर 25 रुपये त्यांना जातात आणि 25 रुपये तुम्हाला. आणि जर तुम्ही समजा 100 रुपये जिंकला तर 50 रुपये त्यांना आणि 50 रुपये तुम्हाला, असे होते विंजो गोल्डमध्ये. आणि MPLमध्ये जे आहे तुम्ही बेस्ट म्हणजे MPLमध्ये असे नाही की तुम्ही 50% त्यांना नाही 50% तुम्हाला नाही. MPLमध्ये जे आहे तुम्ही जर जिंकला तरच तुमचे जे पैसे आहेत तुम्हाला मिळतील. पण MPLमध्ये एवढंच की खास करून एवढे भारी दिलेले नाही की ऑप्शन की तुम्हाला जे स्वतःच्या बँकेतले पैसे जे आहे ॲड करावं लागतात MPLमध्ये. आणि विंजो गोल्डमध्ये जे आहे ते स्वतः देतात, 10 रुपये एक्स्ट्रा देतात. मग तुम्ही जर जिंकला तर तुम्हाला ते पैसे डबल होतात आणि मग जर तुम्ही बँकेत जर ट्रान्सफर करायला गेला तर ते पैसे जे आहे कमी होतात. आणि विंजो गोल्डसुद्धा खूपच भारी ॲप्लिकेशन. जर आवडलं तर नक्की डाउनलोड करा, लिंक इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की डाउनलोड करा. तर मित्रांनो, तिसऱ्या टॉपिकला जे येत आहे ते म्हणजे आहे गेम जॉब ॲप्लिकेशनसुद्धा मित्रांनो खूपच भारी ॲप्लिकेशन आहे. गेम जॉबमध्ये सुद्धा तुम्ही मित्रांनो पैसे कमवू शकता आणि गेमसुद्धा खेळू शकता. फक्त हे जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला जे आहे डाउनलोड करायची गरज नाही. गेम जॉब जे ॲप्लिकेशन जे आहे तुम्हाला डाउनलोड करायची गरज नाही. इंटरनेटवर जर सर्च केलं गेम जॉब तर तुम्हाला त्याची वेबसाईट मिळून जाते. तर तुम्ही तिथून वेबसाईटवरून सुद्धा ते गेमवरून पैसे कमवू शकता. तर तुम्हाला फक्त इथे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर देऊन तुम्हाला साइन इन व्हावं लागतं. तर चला त्या गेम जॉबची सुद्धा खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिन्ही ॲप्लिकेशनचे जे लिंक जे आहे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा यार, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि साथी नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑलवर करा.